हाय फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत बेसन न वापरता खूप जाळीदार आणि स्पॉन्जी असा ढोकळा बनवून दाखवणार आहे. तोही सोडा आणि सायट्रिक ॲसिड न वापरता. कारण आजचा ढोकळा मी डाळ आणि तांदूळ वापरून बनवणार आहे, जो खूप हेल्दी असणार आहे. कारण यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स आणि प्रोटीन्स असणार आहेत. ज्या लोकांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी आणि ज्यांना डायबेटिक्स आहे त्यांच्यासाठी हा एक नाश्ता म्हणून उत्तम पर्याय आहे. तर हेल्दी असा ढोकळा बनवायला सुरुवात करूया. मी इथं एका वाटीमध्ये तांदूळ आणि दुसऱ्या वाटीमध्ये चण्याची डाळ घेतली आहे. हा नॉर्मल तांदूळ घेतलेला आहे, जो आपण रोज वापरतो. जेवढा तांदूळ घेतला आहे तेवढीच डाळ घ्यायची आहे. प्रथम एका बाउलमध्ये किंवा भांड्यामध्ये डाळ आणि तांदूळ घेऊन 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यामुळे डर्ट आणि स्टार्च निघून जाईल आणि पाणी टाकून व्यवस्थित हे रब करून घ्यायचं आहे. आणि इथं मी डाळ आणि तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये पुन्हा पाणी टाकून डाळ आणि तांदूळ 7 ते 8 तास भिजत घालायचं आहे. शक्यतो रात्री भिजवल्यास उत्तम आणि आपल्याला वेट करावं लागणार नाही. आणि यांना जास्त वेळ भिजवल्यास फुलायला वेळ मिळेल, तर हे कव्हर करू आणि ओव्हरनाईट असंच ठेवून देऊया. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता हे किती छान फुगलेलं आहे. आणि डाळ आणि तांदूळ यांची साईज पण डबल झाली आहे. आता हे मिक्सरला वाटायला खूप सोपे जाईल आणि याची पेस्ट पण छान बनेल. तर हे मी मिक्सरला वाटून घेण्यासाठी इथं मिक्सर जार घेतलेला आहे आणि डाळ आणि तांदूळ यामध्ये ॲड करून घेते. एकाच वेळी सर्व डाळ आणि सर्व तांदूळ जारमध्ये मावणार नाहीत. त्यामुळे मी थोडे थोडे म्हणजे 2 बॅचेसमध्ये 2 वेळा वाटून घेते. डाळ आणि तांदूळ वाटत असताना पाणी टाकायची गरज वाटली तर आपण हे फर्मेंटेड पाणी ॲड करायचं आहे. एक्स्ट्रा दुसरं पाणी ॲड करायचं नाही. पहिल्यांदा ॲड केलेले डाळ आणि तांदूळ वाटून झालेले आहेत. त्याचं पेस्ट बनवून झालेली आहे. तर आता उरलेले तांदूळ आणि डाळ आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि गरज वाटल्यास फर्मेंटेड पाणीच वापरायचं आहे. कारण या पाण्यामध्ये शरीराला आवश्यक असणारी पोषक तत्वे असतात. त्या टाकून द्यायचं नाही. आणि आता डाळ आणि तांदूळ यामध्ये आता मी ॲड करते 1 वाटी दही. दहीमुळे ढोकळा टेस्टी आणि सॉफ्ट होतो. आता हे वाटून घेऊ आणि गरज वाटल्यास हे फर्मेंटेड पाणी वापरूया. माझे दोन्ही बॅचेसमधले डाळ आणि तांदूळ वाटून झालेले आहे. तर आता याला मी आधीच्या वाटून ठेवलेल्या डाळ आणि तांदळाच्या पेस्टमध्ये ही पेस्ट ॲड करून घेते. आता हे बघा, मी इथं डाळ आणि तांदूळ इथं बारीक वाटून घेतले आहेत आणि हे वाटत असताना टोटल अर्धा ग्लास फर्मेंटेड पाणी मी इथं वापरलं आहे. नेहमी असा ढोकळा बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की डाळ आणि तांदूळ चांगले म्हणजे पूर्णपणे भिजलेच गेले पाहिजेत. तेव्हाच याचा बेस छान तयार होईल. हे ढोकळ्याचं बॅटर आता परफेक्ट आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही. आता पुन्हा याला 2 ते 3 तास कव्हर करून फर्मेंट होण्यासाठी ठेवायचे आहे. हा ढोकळा बनवायला उशीर लागतो, पण बेसनाच्या ढोकळ्यापेक्षा याची टेस्ट खूप छान लागते. आता हे कव्हर करून 2 ते 3 तास ठेवून द्यायचं आहे. आता 2 तास झाले आहेत आणि हे पूर्ण छान फर्मेंट झालेलं आहे. फर्मेंट झाल्यामुळे हे खूप फ्लफी आणि थिक झालं आहे. तुम्हाला वाटत असेल हे खूप थिक आहे, तर ते आपण जे साईडला फर्मेंटेड पाणी काढून ठेवलं होतं, ते थोडंसं ॲड करायचं आहे. आता बॅटरची थिकनेस खूप परफेक्ट आहे. अशीच थिकनेस असेल तर ढोकळा खूप अप्रतिम होतो. आता याला साईडला ठेवू आणि याला स्टीम करून घेण्याची तयारी करूया. मी इथं ढोकळ्यासाठी लागणारं बॅटर स्टीम करून घेण्यासाठी एक कुकरचा डब्बा घेतलेला आहे. तुम्ही इथं केक टीनचा वापरसुद्धा करू शकता
आणि या डब्याला मी आतून तेलाने ग्रीस केलेला आहे, त्यामुळे ढोकळा सहजपणे बाहेर येईल, डब्याला चिकटणार नाही. इकडे मी गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन एक स्टँड ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला ढोकळा स्टीम करून घ्यायचा आहे. आता या बॅटरमध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ, 2 चिमूट हळद कलरसाठी, इथं तुम्ही येलो फूड कलर सुद्धा वापरू शकता, अर्धा चमचा साखर आणि त्यानंतर 1 चमचा तेल ॲड करायचं आहे. तेलामुळे ढोकळा मॉइस्ट होतो. तर आता आपल्याला यामध्ये ढोकळा छान स्पॉन्जी होण्यासाठी 1 पॅकेट इनोचं ॲड करायचं आहे. त्यानंतर इनोला ॲक्टिवेट करण्यासाठी 1 छोटा चमचा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे आणि हे पटकन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला एक अर्धा ते 1 मिनिटामध्ये पूर्ण करायची आहे आणि त्यानंतर पटकन आपल्याला हे स्टीम करण्यासाठी डब्यात ओतून स्टीमरमध्ये ठेवायचं आहे. तुम्हाला या स्टेजला बॅटर मिक्स करताना जर घाई वाटत असेल तर तुम्ही हळद, साखर आणि मीठ ॲड केल्यानंतर मिक्स करून घेऊ शकता आणि त्यानंतर इनो आणि लिंबाचा रस टाकून पुन्हा एकदा मिक्स करून पटकन हे प्रोसेस करू शकता. आता हे बॅटर आपण डब्यामध्ये पटकन ओतून घेऊया. जर आपण ही प्रोसेस करायला उशीर लावला तर आपला ढोकळा फुलत नाही. त्यामुळे इनो ॲड केल्यानंतर 1 मिनिटाच्या आतमध्ये आपण हे स्टीम करायला ठेवायला पाहिजे. आता यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती 20 ते 25 मिनिटं स्टीम करून घ्यायचं आहे आणि एकदाही झाकण उघडून बघायचं नाही, कारण ढोकळा फुगतो पण मध्येच चपटा होतो किंवा खाली बसेल. साधारण 20 ते 25 मिनिटानंतर आपला सुपर स्पॉन्जी आणि टेस्टी आणि याचा कलर पण पहा किती सुंदर आलेला आहे. तर इथे आपला ढोकळा तयार झालेला आहे. आपण नाईफ टेस्ट करून बघूया. आता तुम्ही बघू शकता आपला चाकू पूर्णपणे स्वच्छ बाहेर आलेला आहे आणि हा पूर्ण शिजलेला आहे. तर आता याला थंड झाल्यानंतर डब्यातून बाहेर काढून घेऊया. तर इथे हा ढोकळा पूर्णपणे थंड झालेला आहे आणि याला आता आपण डब्यातून बाहेर काढून घेऊया. आता मी या ढोकळ्याला एका ताटामध्ये डिमोल्ड करून घेते. याला वरून थोडंसं टॅप करायचं आहे आणि वाव, अतिशय अप्रतिम असा विदाऊट बेसनचा जाळीदार आणि स्पॉन्जी ढोकळा इथं रेडी झालेला आहे. आता याला मी कट करून घेते. तुम्ही ढोकळ्याचे काप तुमच्या आवडीनुसार लहान मोठे करू शकता. तर इथे माझे ढोकळ्याचे काप करून झालेले आहेत. तर मी तुम्हाला एक पीस काढून दाखवते. तर तुम्ही बघू शकता हा किती सॉफ्ट आहे, अगदी कापसासारखा मऊ लुसलुशीत झालेला आहे. आता ढोकळ्यासाठी लागणारा तडका बनवून घेऊया. मी इथं पॅनमध्ये 1 मोठा चमचा तेल ॲड केलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी ॲड केलेली आहे. मोहरी क्रॅकल झाल्यानंतर चिमूटभर हिंग टाकायचा आहे. हिंग ॲड केल्यामुळे तडक्याला छान टेस्ट येते. त्यानंतर 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत आणि नंतर त्याला उभे काप दिलेले आहेत ते ॲड करून घेते आणि हे व्यवस्थित परतून घेते. त्यानंतर 5 ते 6 कढीपत्त्याची पानं पण मी टाकणार आहे. हे कढीपत्त्याची पानं ऑप्शनल आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिरच्या थोड्याशा फ्राय झाल्यानंतर आपल्याला 1 ग्लास पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केल्यानंतर 2 चमचे साखर ॲड करायची आहे. त्यानंतर 1 चमचा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे आणि हे आता मीडियम फ्लेमवरती साधारण 5 मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मिरची, साखर आणि लिंबाचा रस यामुळे तडक्याला आंबट, गोड, तिखट अशी छान चव येते. आता मी गॅसची फ्लेम ऑफ करते आणि हे थोडंसं कोमट असतानाच मी ढोकळ्यावरती हा तडका टाकून घेते. आता ह्या ढोकळ्यावरती मी कोथिंबीर टाकून गार्निश करून घेते.
तर हा तडका थोडासा कोमट असतानाच मी हा ढोकळ्यावरती टाकून घेते। तर फ्रेंड्स, हा विदाऊट बेसनचा आणि डाळ आणि तांदूळ यापासून बनलेला ढोकळा बनवून पाहणार ना घरी? तर नक्की करून बघा आणि आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा। माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।